ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 96 19 61 15 58 आणि 91 30 34 79 08। कोकण कधी स्वतःसाठी काही मागत नाही, आपण त्याला स्वतःहून द्यायचं असतं। ही गोष्ट बाळासाहेबांनी ओळखली होती, म्हणून कोकणने बाळासाहेबांवरती प्रेम केलं, असं विधान शिवसेना प्रवक्ते दीपक केसरकर यांनी केलंय। कोकणातून उद्धव ठाकरेंच्या पक्षातून सातत्याने कार्यकर्ते नेते असतील बाहेर पडत असताना ते म्हणतात की कोकण आम्ही पुन्हा एकदा पालकांना थोडासा विश्वास त्यांनी व्यक्त केला, त्याच्याकडे एक म्हणजे त्यांना जे माहिती देणार आहेत ते चुकीचे आहे आणि त्याच्यामुळे चुकीची वक्तव्य होत आहेत। त्यांनी अजूनसुद्धा हा विचार केला पाहिजे की कोकणावर खऱ्या अर्थाने प्रेम असेल तर जो कोकण कधीच काही मागत नाही त्याला न मागता सुद्धा देण्याची गरज असते आणि ते त्यांनी जर ओळखलं असतं तर कोकणी जनता त्यांच्यापासून लांब गेली नसती। बाळासाहेबांनी ते ओळखलेलं होतं आणि बाळासाहेब कोकणी जनतेवर प्रेम करत होतं, म्हणून संपूर्ण किनारपट्टी ही बाळासाहेबांबरोबर राहिली आणि त्यांनी बाळासाहेबांच्या यशामध्ये फार मोठा वाटा उचलला आणि तोच वाटा आता एकनाथ शिंदेजींच्या विजयामध्ये कोकणच्या जनतेने उचललेला आहे। एवढंच मला सांगायचं आहे। शेवटी जो काय पाठिंबा असतो हा मतपेटीतून व्यक्त करायचा असतो आणि तो एकनाथ शिंदे साहेबांनाच मिळालेला ही वस्तुस्थिती आहे आणि त्यांच्याचबरोबर फडणवीस साहेब आणि दोघं अजितदादा मिळून जे काय आता करतायत त्याच्याकडे त्यांनी त्यांचे आशीर्वाद द्यावे, कारण त्यांना त्यांचे जे काय निवडून आले ते फतव्यामुळे निवडून आलेले उमेदवार हे स्पष्ट आहे आणि त्यांचे जे उलेमाचे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलेलं आहे। त्यांनी त्या कौतुकामध्ये राहावं। जी भूमिका स्वातंत्र्यवीर सावरकर हे सुद्धा कोकणातले होते, रत्नागिरीला आज त्यांचं स्मारक आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा विचार हा कोकणाच्या हिताचा आहे, महाराष्ट्राच्या विकासाचा आहे, देशाच्या विकासामध्ये कोकण महत्त्वाची कामगिरी बजावू शकतं। फक्त त्याला ताकद देण्याची गरज आहे। एवढं निसर्गाने भरून भरून कोकणाला दिलेलं आहे आणि ते हे सरकार करेल याची मला खात्री आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।